कोविड महामारीच्या काळात सुरू झालेला रोड किल सर्वे हा उपक्रम अजूनही त्याच ऊर्जेत चालू असा। साळ पुनर्वसन गावातल्या सरकारी मुळाव्या शाळेत परिसर अभ्यास या विषयाखाला हा उपक्रम चालीक लायला। या उपक्रमात विद्यार्थ्यांक निरीक्षण करपा खातीर शाळेच्या आवारात 500 मीटर रस्त्याचो भाग दितात। या भागातल्या रस्त्यांचेर मेल्ल्या अवस्थेत सापडिल्ल्या जनावरांचे निरीक्षण आणि वर्गीकरण करतात। हा उपक्रम वर्ग 4च्या कानाच्या गोष्टी या धड्याचेर आधारित असा। विद्यार्थ्यांमधी संवेदनशीलताय, निरीक्षण कौशल्य, शास्त्रीय पद्धत आणि पर्यावरणीय कार्यकर्तृत्व वाढवपा खातीर हो उपक्रम महत्वाचो आशिल्ल्याचे शाळेचे प्रभारी प्राचार्य धाकटू पाटील हांणी सांगले। नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 प्रमाणे आमची शाळा सरकारी प्राथमिक विद्यालय पुनर्वसन साळ शाळेतर्फे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात। आजचा हा जो आमचा उपक्रम आहे तो रोड किल सर्वे। या रोड किल सर्वेमध्ये मुलांना आम्ही 500 मीटरचा रस्ता आखून दिलेला आहे आणि ह्या 500 मीटरच्या रस्त्यावर मुलं सर्वेक्षण करतात, सर्वे करतात। रस्त्यावर वाहनाद्वारे किंवा माणसं चालताना माणसांच्या पायाखाली चिरडलेले जे प्राणी असतात, सजीव असतात, त्यांचा इथे सर्वे केला जातो आणि हा सर्वे करून त्यांचं नंतर वर्गीकरण केलं जातं आणि मुलं आपल्या वहीमध्ये हे वर्गीकरण नोट डाऊन करतात। यामुळे या उपक्रमामुळे मुलांना कोणकोणते सजीव मारले जातात आणि ह्या सजीवांचं रक्षण कसं करायला हवं, आपली जबाबदारी काय आहे ह्याबद्दलचं त्यांच्यामध्ये जागृती तयार होते आणि त्यासाठी हा उपक्रम आम्ही गेली अनेक वर्षे राबवत आहोत आणि सकारात्मक परिणाम ह्या उपक्रमाचा आमच्या मुलांमध्ये दिसत आहे। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।